Hello friends, we have started halogen derivatives. In this topic we have seen method of preparation by using alcohol from hydrocarbons from halogen exchange, and today we are going to see method of preparation by using electrophilic substitution reaction. Okay, see, electrophilic substitution reaction. By using this method we are going to see aromatic halides. Aryl chlorides and bromides can be prepared by direct halogenation of benzene and its derivatives through electrophilic substitution. Aromatic halides like bromobenzene, chlorobenzene, iodobenzene, these can be synthesized by using this electrophilic substitution. It may be conveniently carried out in dark at ordinary temperature in presence of suitable Lewis acid catalysts like iron chloride and anhydrous FeCl3. These are the catalysts. These can be used, or in some cases it can be synthesized in dark ordinary condition. अंधारात देखील आपण रिॲक्शन करू शकतो किंवा काही केसेसमध्ये ज्यांची रिॲक्टिव्हिटी कमी तिथं आपण काय यूज करणार आहे, कॅटलिस्ट यूज करणार आहे. आपण रिॲक्शन बघूया. See, this is the reaction, simple reaction. Okay, see what is happening in this reaction. This is the benzene. In this benzene there is a presence of hydrogen at each corner of carbon. प्रत्येक कार्बनला तिथे काय असणार आहे, हायड्रोजन असणार आहे. बरोबर आहे. तो हायड्रोजन जो आहे तो तिथला निघून जाणार. ओके, सी इथे काय असणार आहे, हायड्रोजन असणार आहे. इथला हायड्रोजन आणि इकडचा एक क्लोरीन. बरोबर आहे. हे दोन्ही मिळून काय तयार होणार आहे, HCl तयार होणार आहे. ठीक आहे. आणि दुसरा जो क्लोरीन आहे तो तिथे काय होणार आहे, अटॅच होणार आहे. तिथे काय तयार होणार, क्लोरोबेन्झीन तयार होणार आहे. ठीक आहे. एकदम सिंपल रिॲक्शन आहे, इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. ठीक आहे. नेक्स्ट बघूयात आता. वेन टोलिन इज ब्रोमिनेटेड इन प्रेझेन्स ऑफ आयर्न ए मिक्सचर ऑफ ऑर्थो अँड पॅराब्रोमोटोलिन इज प्रिपेअर्ड. फर्स्ट टोलिन म्हणजे काय ते समजून घ्या. सी दिस इज अ टोलिन. हा जो कंपाऊंड दिलेला आहे याला म्हणायचं टोलिन म्हणायचं. की काय केलेलं आहे, बेन्झिन जे आहे त्या बेन्झिनमध्ये काय असणार आहे, CH3 ग्रुप असणार आहे. याला म्हणायचं टोलिन. आता या टोलिनचं काय केलेलं आहे, सिम्पल ब्रोमिनेशन केलेलं आहे. ओके, आता इथं काय तयार होतं, मिक्सचर ऑफ प्रोडक्ट तयार होतं. मग मिक्सचर कुठले, तर दोन कंपाऊंड तयार होतात. एक येतो ऑर्थो पोझिशनला ब्रोमिन असणारा हा कंपाऊंड, याला म्हटलं जातं ऑर्थो ब्रोमोटोलिन. आणि हा पॅरा पोझिशनला ब्रोमिन असणारा याला म्हणायचं पॅराब्रोमोटोलिन. ठीक आहे. मग अशी आपण रिॲक्शन बघितली क्लोरीनची, ही रिॲक्शन ब्रोमिनची. ओके, ही रिॲक्शन कुठे केलेली, तर आयर्न ऑर इन प्रेझेन्स ऑफ डार्क. ठीक आहे. अँड ॲरोमॅटिक इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन विथ आयोडीन. आता आयोडीनबद्दल काय होतं बघूयात. इट इज अ रिव्हर्सिबल रिॲक्शन. ओके, आता रिव्हर्सिबल म्हणजे काय, की त्याच्यामध्ये प्रोडक्ट तयार होणार आणि त्या प्रोडक्टचं पुन्हा डिसोसिएशन होणार आणि रिॲक्टंट तयार होणार. ठीक आहे. मग तसं जर होत असेल तर त्या केसमध्ये काय यूज करायचं बघा. इन दिस केस यूज ऑफ HNO3 or HiO4, it removes HI by oxidation of I2. म्हणजे असा इथं जे HBr झालेलं आहे तसा जो HI झालेला आहे त्याचं काय केलं जातं, ऑक्सिडेशन केलं जातं. ठीक आहे. फ्ल्युरिनची रिॲक्शन बघूयात. क्लोरीन बघितली, ब्रोमिन, आयोडीन आणि लास्ट फ्ल्युरिन. फ्ल्युरिन इट इज हायली रिॲक्टिव्ह, देअरफॉर इट कॅन नॉट बी युज्ड. फ्ल्युरिनच्या जे रिॲक्शन आहेत इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन या केल्या जात नाहीत, कारण हे काय हायली रिॲक्टिव्ह आहे. ओके, या 4 मेथड्स आपण बघितल्या. नाव लास्ट मेथड आता बघणार आहे आपण, सँडमियर्स रिॲक्शन. ओके, मोस्ट इम्पॉर्टंट रिॲक्शन आहे. नेम रिॲक्शनसाठी विचारली जाते, खूप वेळा विचारलेलं आहे याच्यावरती क्वेश्चन. नेम रिॲक्शनसाठी विचारलं जातं. बघून घेऊयात, इन डिटेल बघणार आहोत आपण. ओके, वेन ए प्रायमरी ॲरोमॅटिक अमाइन. आता प्रायमरी म्हणजे काय, ॲरोमॅटिक अमाइन बघूयात आपण. इट इज डिझॉल्ड इन कोल्ड ॲक्वियस मिनरल ॲसिड, इज ट्रीटेड विथ सोडियम नायट्रेट, डायझोनियम सॉल्ट इज फॉर्म. हे बेसिक आहे याच्यामध्ये. फर्स्ट काय तयार असणार आहे, डायझोनियम. इथून पुढे जेव्हा डायझोनियम सॉल्ट येईल तेव्हा तिथे येणार आहे सँडमियर्स रिॲक्शन. ओके, मग फर्स्ट डायझोनियम सॉल्ट कसा ते सिंथेसाइज केलं जातं,
तर प्रायमरी ॲरोमॅटिक अमाइन, ओके, त्याची रिॲक्शन कशाबरोबर केलेली, कोल्ड मिनरल ॲसिड, हे दिसतं, याला म्हटलं जातं कोल्ड मिनरल ॲसिड. हे टेम्परेचर दिलेलं आहे 273 म्हणजे 0 डिग्री सेंटीग्रेड, आणि त्याच्यापासून हा तयार झालेला आहे डायझोनियम हॅलाइड किंवा डायझोनियम सॉल्ट म्हटलं जातं. आता प्रायमरी ॲरोमॅटिक अमाइन म्हणजे काय, हा ॲरोमॅटिक, आणि ह्या नायट्रोजनला 2 हायड्रोजन आहेत म्हणून याला प्रायमरी म्हटलं जातं. एक हायड्रोजन असेल तर सेकंडरी, आणि एक पण हायड्रोजन नसेल, फक्त एन असेल तर त्याला टर्शरी म्हटलं जातं. प्रायमरी ॲरोमॅटिक अमाइन डिझॉल्ड इन कोल्ड ॲक्वियस मिनरल ॲसिड ट्रीटेड विथ सोडियम नायट्रेट. हा सोडियम नायट्रेट आहे कॅटलिस्ट, ओके. हा तयार होतो डायझोनियम सॉल्ट. आता हा डायझोनियम सॉल्ट झाल्यानंतर याची पुढे रिॲक्शन केली जाते. मिक्सिंग द सोल्युशन ऑफ फ्रेशली प्रिपेअर्ड दिस डायझोनियम सॉल्ट विथ क्युप्रस हॅलाइड. हा दिलेला आहे बघा CuX2, हा दिलेला आहे क्युप्रस हॅलाइड. इट रिझल्ट्स इन रिप्लेसमेंट ऑफ डायझोनियम ग्रुप बाय हॅलोजन. त्याच्यामुळे काय होणार आहे, तिथं डायझोनियम ग्रुप जो होता N2X, याचं काय होणार आहे, कम्प्लिटली रिप्लेसमेंट, आणि तिथं काय येणार आहे, आपला हॅलोजन येणार आहे. सिम्पल रिॲक्शन आहे. दिस इज द जनरल रिॲक्शन, ओके. द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस रिॲक्शन, दिस इज द N2 इव्हॉल्युशन. प्रोडक्टमध्ये बघा तिथं नायट्रोजन इव्हॉल्व होतो बघा, ओके. हे एक लक्षात ठेवा, जिथं जिथं नायट्रोजन इव्हॉल्व होतो तिथं डायझोनियमची रिॲक्शन आहे, आणि डायझोनियम म्हणजे सॅडमेयरची रिॲक्शन असणार आहे. कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं, नोट डाऊन करून ठेवा. नाव सी द एक्झाम्पल्स ऑफ दी सॅडमेयर रिॲक्शन. सी दिस इज द क्लोरीन. बाय युझिंग डायझोनियम सॉल्ट we can synthesize chlorobenzene, bromobenzene and iodobenzene, ओके. प्रत्येक रिॲक्शन बघा प्रोडक्टमध्ये नायट्रोजन इव्हॉल्व होतोय, तिन्हींमध्ये पण रिव्हॉल्व होतोय, ओके. फ्रेशली प्रिपेअर्ड डायझोनियम सॉल्ट. डायझोनियम सॉल्ट कसा तयार केलेला आहे, प्रायमरी ॲरोमॅटिक अमाइन ट्रीटेड विथ किंवा डिझॉल्ड इन सोडियम नायट्रेट, बरोबर आहे, आणि हॅलोजन ॲसिड, ठीक आहे. आणि तो फ्रेशली प्रिपेअर्ड जो कंपाऊंड आहे त्याची ट्रीटमेंट कशाबरोबर केलेली, तर ठीक आहे. नाव वी हॅव सीन मेथड्स ऑफ प्रिपरेशन बाय युजिंग अल्कोहोल, हायड्रोकार्बन्स, हॅलोजन एक्सचेंज, इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन आत्ता जस्ट बघितलं, आणि सॅडमेयर रिॲक्शन आत्ताच बघितलेली, ठीक आहे. इथं मेथड ऑफ प्रिपरेशन फिनिश होतं आहे, ठीक आहे. आता इथं करायचं काय की सर्वांनी एकच चार्ट तयार करायचा. त्या चार्टच्या सेंटरला गोल करून काय तयार करायचा, हॅलाइड लिहायचा तिथं, आणि बाहेरून ॲरो दाखवायचे, असे असे 5 ॲरो येतील. कुठल्या कुठल्या मेथडने तयार केलं जातं एका चार्टमध्ये किंवा एका पेजमध्ये, या सर्वच्या सर्व तुमच्या मेथड ज्या आहेत ते काय होणार आहेत, फिल होणार आहेत. बघा दाखवतो. सेंटरला इथं आपला जो कंपाऊंड असणार आहे तो लिहायचा, आणि त्याच्याकडं येणारे असे 5 ॲरो दाखवायचे. एका पेजमध्ये 5च्या 5 रिॲक्शन तुमच्या वाचणार आहेत. एकदम इझी जाणार आहे तुम्हाला, ठीक आहे. थँक्यू.